तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. मी छोट्याशा एका गावात राहतो. गावात काही गोष्टी वाऱ्यासारख्या पसरतात तर काही गोष्टींची तिथल्या भिंतींनाही खबर मिळत नाही. माझं 12वी पर्यंत शिक्षण झालं होतं. आता पोटा पाण्यासाठी काहीतरी व्यवसाय करावा म्हणून मी एक दुकान चालवायचं ठरवलं. आमच्या गावाला लागून काही अंतरावर 5-6 दुकानं होती. मी बरीच वर्ष पाहत होतो तिथलं एक दुकान कायम बंद असायचं. मी चौकशी केली आणि काही दिवसांतच माझं काम झालं. मला खूप कमी पैशात ते दुकान मिळालं. पण दुकान चालू केल्यापासून तिथले इतर दुकान मालक त्यांची दुकानं अंधार पडायच्या आतच बंद करत. मला तर यामागचं गणितच कळत नव्हतं. मी आपल्या रात्री 8-9 पर्यंत माझं दुकान चालू ठेवून बसे. नेहमीप्रमाणे मी त्याही दिवशी दुकानाच्या बाहेर लाकडी फळीवर असाच बसून होतो. आज रात्र होऊनही बराच उजेड वाटत होता. माझी नजर वर गेली. वर आकाशात पौर्णिमेचा भला मोठा चंद्र एखाद्या लग्नातील फोकस सारखा पेटत होता. मी त्या चंद्राकडेच बराच वेळ एकटक बघत बसलो. कसला तरी आवाज आला म्हणून मी माझी नजर वळवली. इतका वेळ चंद्राकडे पाहून माझे डोळे तिरमिरले होते. त्यातच तो आवाज माझ्या दुकानातून आला होता. म्हणून मी उठून दुकानात पाहिलं तर आत भली मोठी भट्टीसारखी आग पेटवली होती. जणू गाव जेवणाचीच तयारी केली असावी. तिथे एक बाई आपल्या लहान मुलाला घेऊन उभी होती. पण ही आपल्या दुकानात कशी आली म्हणून मी तिला जाब विचारणार तोच तिने तिच्या हातातील बाळ सरळ त्या आगीतच टाकलं. हे दृश्य पाहून मी इतका घाबरलो की मी मागच्या मागेच उडवलो गेलो. मी तिथून धावत रस्त्यावर येऊन आरडाओरड करू लागलो. अरे त्या बाईने स्वतःच्या बाळाला आगीत फेकलं. असं ओरडत मी काही माणसांना गोळा केलं आणि माझ्या दुकानात घेऊन आलो. तिथे येऊन पाहतो तर काय, तिथे ना कोणती बाई होती ना कोणती आगीची भट्टी. लोकांनी मला अक्षरशः वेड्यातच काढलं. काही दिवसांतच मी ते दुकान दुसऱ्या एका व्यक्तीला विकून टाकलं. दुकान विकायच्या आधी मला शेजारच्याच दुकानदाराने एक सल्ला दिला की काही वेळा अमानवी शक्तींना डिवचणं हे आपल्या जीवावर बेतू शकतं. तेव्हा त्यांना तसंच आहे त्या परिस्थितीत ठेवून जाणं कधीही चांगलं. या गोष्टीला 7-8 वर्ष झाली. माझाच तालुक्याला एक छान दुकान आहे आणि मी त्याच्या जोरावर तिथेच आता एक घरही बांधलं आहे. काही महिन्यांपूर्वीच आमचा छोट्या व्यापाऱ्यांचा एक मेळावा भरला होता. तेव्हा योगायोगाने मला माझं जुनं दुकान ज्या व्यापाऱ्याने विकत घेतलं होतं तो तिथे दिसला. तो इतरांना सांगत होता त्यांचं सध्या खूप नुकसान होत आहे. तिथे भूताटकी आहे म्हणून लोक आता तिथे फिरकतही नाही. एवढंच काय तर त्याला स्वतःलाही त्या दुकानात दर पौर्णिमेला एक बाई दिसते आणि काही कळायच्या आत ती तिचं मूल एका जळत्या आगीत फेकून देते. तो सांगत होता याचा फटका त्यालाच नाही तर त्याच्या आजूबाजूच्या दुकानदारांनाही बसत आहे. त्या बाईसोबत आणि तिच्या मुलासोबत नक्की काय घडलं होतं हे मात्र आजही गूढ बनूनच राहिलं आहे. अनुभव दुसरा. मी 1-2 वर्षांचा होतो तेव्हाच माझा मामा वारला. माझ्या आईचं त्याच्याशी खूप घट्ट नातं होतं. त्यामुळे तिला त्याच्या जाण्याचं इतकं दुःख झालं की मग आईने त्याच्या सर्व आठवणीच घरातून काढून टाकल्या. एकदाही काहीतरी काम करत होती तेव्हा अचानकच माझ्या हसण्याचा तिला आवाज आला. ती माझ्याजवळ आली. तिने पाहिलं की मी एकटाच कोणाकडे तरी बघून हसत होतो. आता हळूहळू हे रोजचं होऊ लागलं होतं. माझ्यासोबत तिथे कोणीतरी असायचं आणि मी देखील जणू त्याच्या कुशीतच जाऊन झोपायचो. मला आजही धुरकटसं आठवतंय. मी जसजसा मोठा होऊ लागलो मला समजू लागलं तेव्हा मी त्या माणसाशी बोलू लागलो. तो सतत मला आसपास जाणवत होता. आईला हे विचित्र वाटलं पण लहान मुलं अशीच बऱ्याचदा एकटीच बडबड करतात म्हणून तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. मी साधारण 4थीत होतो असेल तेव्हा एके दिवशी मला माझी आई सुट्टीत आजीकडे घेऊन गेली. मी सहजच घरात फेरफटका मारत होतो. त्याचवेळी माझं लक्ष भिंतीवर अडकवलेल्या फोटोकडे गेलं. मी आजीला आश्चर्याने विचारलं, हा माणूस कोण? तेव्हा ती म्हणाली, हा तुझा मामा आता या जगात नाही. त्यावर मी म्हणालो, अगं हा तर दर रात्री आमच्याकडे येतो.
आणि याच्याच मांडीवर डोकं ठेवून मी झोपतो. आजी हे ऐकताच गप्पच झाली. माझी आईही तिथे होती. त्यावेळी तर तिने वेळ मारून नेली, पण नंतर फार वर्षांनी ती मला सांगू लागली, तुझ्या मामाला फार आधीपासूनच अलौकिक शक्ती ज्ञात होत्या. त्याला भविष्यात काय घडणार हेही कळायचं. त्याने 1-2 वेळा असेच काहींचे प्राणही वाचवले होते. इतकंच काय, तर त्याने आधीच मला तुझ्याबद्दलही वर्णन करून तुझ्याबद्दल सगळं काही सांगितलं होतं. त्याने सोबत हेही सांगितलं होतं की मला तुझी काळजी करायची काहीच कारण नाही, कारण माझ्या मुलाच्या म्हणजे तुझ्यासोबत नेहमीच एक शक्ती वास करत राहील. पण त्याने हे सांगितलं नव्हतं की ती शक्ती म्हणजे तोच प्रत्यक्ष असेल. आता मी मोठा झालो असून लहानपणाच्या त्या गोष्टी मला तितक्याशा नीट आठवत नाही, पण मला आजही सतत अशी जाणीव होते की माझ्या आसपास कोणती तरी चांगली शक्ती वावरत आहे. अनुभव 3. लहानपणी सर्वांनाच प्राण्यांची, खास करून मांजरांची आवड असते. आमचंही तसंच होतं. म्हणून मी आणि माझ्या बाबाने मिळून एक मांजर पाळायचं ठरवलं. तसं आम्ही एक काळ्या मांजराचं लहानसं पिल्लू घेऊन आलो. ते खूप गुपगुपीत आणि मस्तीखोर होतं. आम्ही तिला गोंजारायचो, कुरवाळायचो आणि तिच्यासोबत एक कोंबडीचं पीस घेऊन खूप खेळत राहायचो. पण एके दिवशी अचानक ते कुठे गायब झालं. आम्ही खूप शोधाशोध केली. आजूबाजूच्या घरांमध्येही जाऊन पाहिलं, पण ते कुठे आम्हाला मिळालंच नाही. बरेच दिवस झाले ते मांजर आम्हाला कुठेच मिळत नव्हतं. माझं ते पहिलं पाळीव जनावर होतं. त्याचं असं अचानक जाणं माझ्या मनावर नकळत परिणाम करून गेलं. मी डिप्रेशनमध्ये गेलो. माझं कोणत्याही गोष्टीत मन लागत नव्हतं. एके दिवशी आम्ही असेच कुठेतरी बाहेर जात होतो, तेव्हा आम्हाला एक अनोळखी बाई हातात एक काळं मांजर घेऊन उभी दिसली. मी पाहिलं तर ती तर आमचीच मांजर होती. मी इतका खुश झालो की मला त्या आनंदाची आता कल्पनाच करता येणार नाही. तिने जणू माझ्यासाठीच एक नवीन जन्म घेतला होता. या घटनेनंतर माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. मी हळूहळू माझ्या डिप्रेशनमधून बाहेर पडू लागलो. मी माणसांमध्ये मिसळू लागलो आणि हे सगळं फक्त त्या मांजरामुळेच शक्य झालं. ते मांजर जणू एक एंजल बनूनच माझ्या आयुष्यात आलं होतं. हळूहळू ती मांजर आता आमच्या फॅमिलीचा भाग बनू लागली. ती आमच्या घरात चांगली रुळू लागली होती. काही दिवस माझ्या भावाकडे, काही दिवस माझ्या आईकडे, काही दिवस माझ्या बाबांकडे आणि मग तर ती माझ्याकडे जास्त येऊ लागली. ती आता कुत्र्यांसारखी माझ्या मागे मागे करू लागली. मी कुठेही गेलो तरी ती माझ्या पाठीपाठी यायची. मी कुठे बाहेर किंवा शाळेत गेलो की माझी वाट बघत ती गॅलरीत बसून राहायची. आता हळूहळू माझ्या आजारातून मी पूर्णपणे बरा झालो होतो. पण एके दिवशी माझ्या बाबतीत काहीतरी विचित्र घटना घडली. आजारपणात माझ्या मिठीत शिरणारी माझी मांजर आता आजारपण दूर होताच मी तिला मिठी मारताच क्षणात कुठे माझ्या मिठीतून गायब झाली. पण तरीही जेव्हा जेव्हा मी तिचा विचार करायचो, ती मला माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यांतून माझ्या जवळ येताना दिसायची. अजून काही वर्ष गेली. आता ती खूप म्हातारी झाली होती. एके रात्री उशिरा तिने माझ्या बेडवरच तिचा जीव सोडला. मला त्यावेळी खूप दुःख झालं, पण मी यावेळी स्वतःला सावरलं होतं. रात्रीच तिला पूर्ण शक्य नव्हतं, म्हणून मी तिला बांधून घराबाहेर एका अडगळीत ठेवून दिलं. मी तसाच झोपायला निघून गेलो. माझ्या मांजरीला एक सवय होती. सकाळ होताच ती माझ्या उशाशी यायची आणि मला चाटूनच उठवायला लागायची. दुसऱ्या दिवशी तसंच झालं. माझी मांजर माझ्या उशाशी येऊन मला चाटायला लागली. मी धडपडून जागा झालो. पाहतो तर काय, तिथे तर माझी मांजर होती. मी घड्याळात पाहिले तर पहाटेचे 3 वाजले होते. ती मांजर खाली पलंगाजवळ अंधारात घुटमळत होती. ती तशीच खिडकीतून घराबाहेर गेली. मी तिच्या पाठूनच गेलो होतो, पण ती अचानक कुठे अंधारात गायब झाली. मी घराबाहेर पाहिलं तर तिथे काल रात्री बांधून ठेवलेलं मांजरीचं प्रेत तिथे कुठेच नव्हतं. मी तिला सगळीकडे शोधत होतो. आता पहाट झाली होती. मी बाहेर रस्त्यावरच कुडकुडत एका लाईटीच्या खांबाखाली उभा होतो. माझी ही अवस्था आजूबाजूच्या लोकांनी पाहिली. मी तिथे असा कुडकुडत का आहे म्हणून शेजारी धावत माझ्याकडे येऊन माझी चौकशी करू लागले. मी त्यांना सांगितलं, माझी मांजर पुन्हा एकदा गायब झाली. यावर त्यांनी मला धीर दिला व म्हणाले, आम्हाला माहीत आहे तुझं मांजराविषयी किती प्रेम होतं ते, पण मांजर जेव्हा म्हातारी होते किंवा तिला तिचं मरण जवळ दिसतं तेव्हा ती आपल्या माणसांपासून लांब जाते. ती तिच्या जवळच्यांना तिचं मरण दाखवत नाही. या उलट त्या कुठेतरी दूर जाऊन मरण पसंत करतात. आता या गोष्टीला बरीच वर्ष निघून गेली होती.
मी रात्रीचा गाढ झोपलो होतो तेव्हा अचानकच कोणीतरी खिडकीतून आत शिरलं. ते उडी मारून गादीवर आलं. मला तिथे कोणाच्या तरी अस्तित्वाची जाणीव झाली. मी तर तेव्हा पुढे हेच मागत होतो की माझ्या या गादीवर कोणी भूतपिशाच नसलं पाहिजे. देवाचं नाव घेतच मी डोळे उघडले आणि माझ्या डोळ्यांतून नकळत पाणी आलं. माझ्यासमोर माझी मांजर होती. मी रडतच मांजरीला माझ्या मिठीत घेतलं तर ती कुठे मिठीतून गायब झाली. मला तर आजही कळत नाही, जेव्हा ती अनोळखी बाई ते मांजर घेऊन आली होती तेव्हा ते खरंच जिवंत होतं की ती मांजराची एक आत्मा होती. असं म्हणतात मरणानंतरही प्राणी त्या व्यक्तीला तितकाच जीव लावतात आणि ते त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला सतत करून देतात. अनुभव चौथा. माझ्या बहिणीने एक नवीन घर घेतलं होतं. त्या घरात एक मोठी पेंटिंग लटकवली होती. ती खूप जुनी आणि अँटिक अशी वाटत होती. त्यात एक लहान मूल आणि सूर्यफूल रंगवलं होतं. त्यांनी घरातील सगळं जुनं सामान बदलून टाकलं, पण ती पेंटिंग मात्र त्यांनी तशीच ठेवली. त्या पेंटिंगकडे पाहून असंच वाटायचं की ती या घराशी एकरूप आहे, किंबहुना ती या घराचाच एक भाग आहे. मी असाच एकदा माझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो. आम्ही हॉलमध्ये बसून नेहमीच्या गप्पा मारत होतो तेव्हा अचानकच आम्हाला हॉलमधून एक मुलगा ओरडत टाळ्या वाजवत जाताना दिसला. थप्पा थप्पा, मी तुम्हाला पाहिलं. ते दृश्य पाहून आम्ही एवढे दचकलो की आम्ही संपूर्ण घरात त्या मुलाचा शोध घेऊ लागलो, पण तो कुठे गायब झाला होता. आम्हाला एव्हाना कळून चुकलं होतं की हा काहीतरी भलताच प्रकार आहे. या घटनेला बरेच दिवस उलटून गेले. माझ्या बहिणीचं घर मोठं असल्याने तिच्या घरी माझं येणं जाणं होतच राहायचं. मी माझ्या मुलासोबत सुट्टीत तिच्या घरी राहायला गेलो होतो. माझ्या मुलाला एक कार्टून फार आवडायचं. त्याच्यासोबत मीही ते पाहायचो. टीव्हीवर ते कार्टून 2-3 वेळा पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या वेळेला लागायचं. आम्ही टीव्ही बंद करून रात्री गाढ झोपलो होतो. अचानकच रात्री 2 वाजता टीव्ही आपोआपच सुरू झाला आणि त्यावर थेट तेच कार्टूनचं चॅनल लागलं होतं. मी तर आश्चर्याने टीव्हीकडे पाहतच राहिलो. मला चांगलं आठवत होतं की झोपण्यापूर्वी मी तो टीव्ही नीट बंद केला होता. मग तो टीव्ही आपोआप सुरू होऊन तेच चॅनल लागावं. जणू कोणीतरी ते चॅनल मुद्दामूनच लावून पाहत असावं. अजून काही महिने लोटले. एकदा मला महत्वाचं काम आलं होतं म्हणून मी माझ्या मुलाला सकाळीच बहिणीकडे सोडून माझ्या कामाला निघून गेलो. काम झाल्यावर मी जेव्हा दुपारी तिच्या घरी आलो तेव्हा मला तिच्या खिडकीत माझा मुलगा दिसला, पण तो एकटा नव्हता. तिथे त्याच्या पाठीमागे मला अजून एका मुलाची काळपट आकृती दिसली. मला वाटलं कोणीतरी शेजार पाजारचा आला असेल. तो मुलगा माझ्याकडे विचित्र नजरेने रोखून पाहत होता. मी त्यांना खालूनच हाय केलं आणि बहिणीला हाक मारली. ती दुसऱ्या खिडकीत आली. मी खालूनच तिला म्हटलं, माझ्या मुलाला खाली पाठव, मला त्याला घेऊन जरा शॉपिंगला जायचं आहे. त्यावर माझी बहीण बोलली, तो तर इथे नाही. घरात एकटा बसून तो कंटाळला होता म्हणून तो मग माझ्या नवऱ्यासोबत जवळच दुकानात गेलाय. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी तिला सांगू लागलो, अगं मगाशीच तर तो तुमच्या खिडकीत होता, हे कसं शक्य आहे. म्हणून मी आणि माझी बहीण वरताना सगळीकडे शोधू लागलो, पण तिने सांगितल्याप्रमाणे तिथे कोणीच नव्हतं. मी तसाच गाडीत बसून तिने सांगितलेल्या दुकानाच्या दिशेने माझी गाडी फिरवली. तिथून जाताना मी शेवटची पुन्हा एकदा वर नजर फिरवली तर त्या खिडकीतून कोणीतरी झटकन मागे फिरलं. मला माझा मुलगा तर त्या दुकानात बहिणीच्या नवऱ्यासोबतच मिळाला, पण मग त्या घरात नक्की काय होतं? त्यानंतर मी माझ्या मुलाला तिथे परत कधीच नेलं नाही आणि मीही तिकडे जाणं टाळू लागलो. पण माझ्या बहिणीला किंवा त्यांच्या घरच्यांना मात्र असे भास कधीच झाले नाहीत. अनुभव 5वा. आमचं नुकतंच कॉलेज संपलं होतं, त्यामुळे आम्ही मित्रांनी एकत्र येऊन पार्टी करायची ठरवली होती. त्यातच आमचा एक मित्र म्हणाला की माझ्या घरी आज कोणीच नाही, तेव्हा आज रात्री आपण सगळे मिळून माझ्या घरीच पार्टी करू. तसे सगळेच तयार झाले. आम्ही ठरल्याप्रमाणे त्याच्या घरी जमलो. मस्त बियर वगैरे पिऊन हे शेवटचे क्षण सेलिब्रेट करत होतो. बराच वेळ झाला. एव्हाना दोघे जण पिऊन तिथे झोपी गेले होते. मी तिथून उठून कडेकडेने वॉशरूमकडे जायला निघालो. वॉशरूम जवळ जाताच तिथे मला एक म्हातारी
गाऊनमध्ये वॉशरूमच्या दारातच वॉकर घेऊन उभी असलेली दिसली. मी डोक्याला हात लावला आणि म्हणालो, माफ करा हा, तुम्हाला जायचं असेल ना, मी जातो बाहेर. असं म्हणत मी तिथून निघून त्याच्या घराच्याच पाठच्या भागात एका झाडाखालीच मोकळा झालो. मी तसाच परत मित्राच्या घरी आलो आणि मित्रांमध्ये जाऊन झोपलो. सकाळ झाली. माझा मित्र सर्वांसाठी चहा घेऊन आला. तेव्हा मी सहज त्याला विचारलं, अरे काय रे, तू आम्हाला सांगितलं नाहीस की घरात तुझी आजीही होती ते? नाहीतर आम्ही उगाच अशी पार्टी वगैरे केली नसती ना. हे ऐकून माझा मित्र माझ्याकडे बघतच राहिला. तो गंभीर आवाजात म्हणाला, तू हे काय म्हणतोयस? माझ्या आजीला जाऊन तर आता वर्ष होऊन गेलं. काय? अरे पण काल रात्री मी तुझ्या वॉशरूममध्ये गेलो तेव्हा मला ती दारातच उभी दिसली. यावर माझा मित्र सांगू लागला की आजी गेल्यावरही त्यांना तिच्या अस्तित्वाची अधूनमधून जाणीव होते. रात्री अनेकदा त्याने स्वतः किचनमध्ये वॉकर आपटण्याचे आवाज ऐकले आहेत. अनुभव 6वा. हा अनुभव मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितला होता. तिला शहरात एक घर घ्यायचं होतं, पण घराच्या वाढलेल्या किमती तिला परवडत नव्हत्या. अशातच तिला एका ठिकाणी एक स्वस्तात घर विकायला असल्याचं कळलं. त्याची किंमत तिथल्या आसपासच्या घरांपेक्षा जवळपास 2 ते 2.5 लाखाने कमी होती. तिला कळलं की तिथे लोकांना एका म्हाताऱ्या बाईचा आत्मा फिरताना दिसतो. सामान्यतः लोकांना घर विकत घेतल्यावर अशा गोष्टी कळतात, पण हिला आधीच याची कल्पना मिळाली होती. कारण तिथल्या परिस्थितीला घाबरून आसपासची 2 घरही नेहमी बंदच असायची. तिथे त्या म्हातारीच्या भूताची दहशत इतकी होती की बाजूच्या घरातून कामाव्यतिरिक्त मुद्दामून कोणी बाहेरच पडत नसे. माझ्या मैत्रिणीने तरीही धाडस करून ते घर घ्यायचंच ठरवलं. लगेचच तिथलं जुनं सामान काढून तिने तिचं सामान शिफ्ट केलं. आधीच बरंचसं लोन काढून तिने पैशांची जुळवाजुळव केली होती. त्यात वास्तुशांती आणि इतर सोपस्कारांसाठी तिच्याकडे आता पैसेच उरले नव्हते. त्या रात्री ती दमून तशीच झोपी गेली. तिला रात्री 2च्या सुमारास कोणाच्या तरी रडण्याच्या आवाजाने जाग आली. आवाज किचनमधून येत होता. तिने आत डोकावून पाहिलं तर तिथे तिला एक म्हातारी गुडघ्यात डोकं ठेवून रडताना दिसली. माझी मैत्रीण हे भयानक दृश्य पाहून इतकी घाबरली की धावतच घराबाहेर पडली. दुसऱ्या दिवशी तिने त्या म्हातारीबद्दल अजून चौकशी केली. तेव्हा तिला कळलं की ती तिथे भाडेतत्वावर बरीच वर्ष राहत होती. तिचं एकतर कोणीच नव्हतं किंवा तिला भेटायला कोणी येत नसावं. ती सहसा घराबाहेरही पडत नव्हती आणि एके दिवशी लोकांना सडका वास येऊ लागला. मग त्यांनीच पोलिसांना बोलावलं. तेव्हा ती म्हातारी किचनमध्ये मृत अवस्थेत त्यांना सापडली. पण माझी मैत्रीण तरीही तिथेच राहू लागली. मी तर तिला गमतीने त्यावेळी वेडीच म्हणायचे, कारण असं कोणी केलं असतं. पण हळूहळू माझ्या मैत्रिणीची मानसिक स्थिती बिघडू लागली. ती खरोखरच वेड्यासारखी वागायची. कोणाच्या बोलण्याकडे तिचं लक्ष नसायचं. एकटक शून्यात पाहत राहायची आणि हलक्याशा आवाजानेही भयंकर दचकायची. ती मला सांगायची ती म्हातारी तिथे एकटीच आहे, तिला आधाराची गरज आहे आणि मलाही. मी रात्री तिच्याच मांडीवर डोकं ठेवून झोपते. आता तर मलाच तिची काळजी वाटू लागली. मग मीच माझ्या मिस्टरांच्या ओळखीने तिच्या घरात वास्तुशांतीची पूजा घातली. विशेष म्हणजे या पूजेलाही माझी मैत्रीण विरोध करत होती. पूजेचं नाव घेताच ती हायपर झाली होती. जणू तिला त्या म्हातारीला त्या घरातून बाहेरच काढायचं नव्हतं. पण एकदाची पूजा वगैरे झाली आणि माझ्या मैत्रिणीचं वागणंही सुधारलं. अनुभव 7वा. हा अनुभव मला माझ्या गावी आला होता. सुट्टीनिमित्त मी आजीकडे म्हणजे गावी गेलो होतो. आजीच्या घरी एक दरवाजा नेहमी कडी कुलूप लावून बंद असायचा. एके संध्याकाळी मी तिथेच काहीतरी खेळत बसलो होतो. त्या दाराकडे माझं लक्षही नव्हतं आणि आपोआपच त्या दाराचा करकर उघडण्याचा मला आवाज ऐकू आला. मी खूप घाबरलो. हा नेहमी बंद असलेला दरवाजा असा अचानक उघडूच कसा शकतो? जवळच आजी बसली होती. मी आजीला ते दाखवलं तेव्हा आजी दाराकडे बघत अगदी शांत स्वरात म्हणाली, तुझे आजोबा आले, त्यांना खुर्ची दे बसायला. हे एकदाच माझं संपूर्ण अंग शहारलं.
मी तिथून घाबरून सरळ पळत सुटलो आणि दुसऱ्या खोलीत जाऊन लपून बसलो. आजी हे असं का बोलली? ती पूर्ण शुद्धीत बोलली होती आणि तिथे खरंच माझे मेलेले आजोबा यायचे. माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण मी आजीला याबद्दल परत कधीच काही विचारलं नाही आणि त्या दाराकडेही मी परत कधीच गेलो नाही. अनुभव 8वा. माझ्या गावी आमराईत आमचं एक घर आहे. मी सुट्टीनिमित्त तेव्हा गावी गेलो होतो. मी आमराईतील घराची साफसफाई करत होतो तेव्हा माझी नजर माझ्या जमिनीवर पडणाऱ्या माझ्या सावलीकडे गेली. मी नीट पाहिलं तर ती सावली माझी बिलकुलच वाटत नव्हती. तिचा आकार वगैरे सगळाच वेगळा होता. हे असं का भासतंय मला? म्हणून मी माझं डोकं हलकं झटकू लागलो. हे खरं नाही आहे, मला भास होतोय. मी माझ्या पाठीमागे पाहिलं तर पाठीही कोणीच नव्हतं. मी पुन्हा एकदा माझ्या सावलीकडे पाहिलं तर यावेळी ती सावली मला माझी बरोबर दिसली, पण मी अजूनही त्याच विचारात होतो. मगाशी मी पाहिलेली सावली किती मोठी आणि भयानक दिसत होती. ते नक्की मला का दिसलं असावं? मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि पुन्हा माझ्या कामाला लागलो. मी साफसफाई करत असतानाच मला घराच्या बाहेरून ठकठक आवाज आला. जणू कोणीतरी बाहेर मुद्दामून आवाज करत आहे असा. मी यावेळी जरा स्वतःला धीर देत त्या आवाजाच्या दिशेने गेलो आणि ज्या लाकडी भिंतीपाठून आवाज आला होता तिथे मी हळूवार ठकठक करून पाहिली. आणि काय आश्चर्य, बरोबर त्याच भागावर बाहेरूनही कोणीतरी जोरात ठोकू लागलं. मी त्यावेळी इतका घाबरलो की तिथलं काम तसंच सोडून तिथून पळत सुटलो. मी ही घटना पूर्णपणे विसरायचा प्रयत्न करत होतो. 2 दिवसांनी मला तिथे परत काही कामासाठी म्हणून जावं लागलं. यावेळी मी काम करत असताना मला घराबाहेर कोणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज आला. मी जोरात ओरडलो, कोण आहे तिथे? माझा आवाज ऐकून तो आवाज थोड्या वेळासाठी बंद झाला, पण मी जेव्हा परत कामात गुंतलो तेव्हा तिथे परत एकदा कुजबुजण्याचा आवाज सुरू झाला. मी खूप घाबरलो आणि घाबरतच जोरात ओरडलो, हे तुमचं घर नाही, चालू पडा इथून. मी यावेळी खात्री करण्यासाठी म्हणून घराबाहेर आलो तर तिथे कोणीच नव्हतं. इतक्यातच मला जाणवलं की माझी छोटी बहीण माझ्या पाठी धावत होती. मी विचारात पडलो, ही एकटी अशी इथे कशी आली? असं म्हणत मी देखील तिच्या दिशेने धावत गेलो, पण ती मला तिथे कुठेच दिसली नाही. मी घरी फोन करून विचारलं तर घरचे म्हणाले, तुझी बहीण तर इथे घरीच आहे. पण मग इथे कोण होतं? माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मी सगळी कामं सोडून तिथून धावत थेट घरी पोहोचलो. यानंतर आजवर मी कधीही आमच्या आमराईतील घरात गेलो नाही. अनुभव 9वा. मला आणि माझ्या आजीला एक वेगळीच शक्ती प्राप्त होती. माझी आई आता माझ्या लहानपणीच्या काही गोष्टी आठवून सांगते तेव्हा मला याची जाणीव होते. आम्ही कधी कोणत्या स्मशानाजवळून गेलो की मला आपोआपच तिथल्या नकारात्मक शक्तींची जाणीव व्हायची. मी लगेचच ओरडायला लागायचो, ए ते बघ, स्मशान स्मशान. एकदा आमची एका नदीकिनारी सहल गेली होती. तिथे नदीकिनारी मला संपूर्ण काळे कपडे घातलेली एक बाई दिसली. तिला पाहून मी अतिशय घाबरलो आणि जोरजोरात ओरडून रडू लागलो, काळीबाई काळीबाई. मला रडताना पाहून आमच्या बाई मला जवळ घेत म्हणाल्या, कोण काळीबाई? इथे आपल्याशिवाय तर कोणीच नाही आहे. आमचा बसचा ड्रायव्हरही तिथेच होता. मी त्यालाही सांगू लागलो की मला तिथे एक काळीबाई दिसली. तसा तो दचकल्यासारखा झाला, पण तो माझ्या प्रश्नावर काहीच बोलला नाही. आम्ही काही अंतर पुढे गेल्यावर मला नदीपलीकडच्या झाडाखाली 7-8 भयानक आकृत्या आमच्याच दिशेने पाहताना दिसल्या. त्यातील काही पांढऱ्या कापडात गुंडाळलेले होते. सर्वांचे भयानक चेहरे पाहून तेव्हा तर मी लोळणच घातली. मी जोरजोरात रडू लागलो. स्कूल बसच्या ड्रायव्हरने दुसऱ्या दिवशी हा घडला किस्सा माझ्या आईला सांगितला. तो हेही म्हणाला की नदीकडे एक जुनं स्मशान होतं. तुमच्या मुलाचं असं रडणं पाहून आम्ही तिथून लगेच काढता पाय घेतला. अनुभव 10वा. आम्ही तेव्हा नवीन घर घेतलं होतं, पण नवीन घरात मला असे काही अनुभव आले की माझं जगणंच मुश्किल होऊन गेलं. रात्र झाली, माझा नवरा झोपला की मला घरात भूतांचा वावर जाणवायचा.
चित्रविचित्र भयानक सावल्या बेडच्या दारातून पाहिलं की हॉलमधून किचनमध्ये जाताना दिसायच्या. मी तेव्हा खूप घाबरायची, पण दिवसा जेव्हा मी हे सगळं माझ्या नवऱ्याला सांगायची तेव्हा त्याचा मात्र यावर विश्वासच बसायचा नाही. माझ्या नवऱ्याचं मात्र यावर वेगळंच उत्तर असायचं. त्याला असं वाटायचं की माझी अर्धवट झोप झाल्याने मला हे असले भास होत आहेत. खरं तर मलाही आधी असंच वाटायचं की हे माझे भासच आहेत. पण या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर घडत असताना मी स्वतःला चिमटे वगैरेही काढून पाहिले, पण खरंच मी त्यावेळी पूर्ण शुद्धीत असायचे आणि शुद्धीत असतानाच मला ती भूतं घरात वावरताना दिसायची. पण यावर माझ्या नवऱ्याचा अजूनही विश्वास नव्हता. कहर तर तेव्हा झाला जेव्हा एके रात्री मला माझ्या नवऱ्याच्या छातीवर एक बाई बसलेली दिसली. मी त्यावेळी इतकी घाबरली की रात्रीची जोरजोरात किंचाळायलाच लागली. तिथे नवरा धडपडून जागा झाला. त्याला काय झालं काहीच कळेना. तो उलट मलाच गदागदा हलवून काय ग, काय झालं, भानावर ये असं उलटच बोलू लागला. तेव्हा मी त्याला समजावू लागली, अहो तुमच्या छातीवर एक बाई बसलेली मी पाहिली. पण त्याने तर मला वेड्यातच काढलं. आपल्याला आता लवकरच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा असं सांगत त्याने मला जवळ घेतलं. पण या घटनेनंतर माझ्या नवऱ्यालाही काही गोष्टींची जाणीव होऊ लागली, जसे की घरातील वस्तूंची आपोआपच जागा बदललेली असायची. महत्वाचे पेपर आपोआपच जागेवरून हलून इतरत्र पसरलेले असायचे. पण भूतांवर अजिबातच विश्वास नसल्याने त्याचं मन हे मान्य करायला तयारच होत नव्हतं. इथे मला मात्र आता वेड लागायचंच बाकी होतं. मला जे दिसत होतं, जाणवत होतं ते माझ्या नवऱ्याला मान्यच करून घ्यायचं नव्हतं. माझी दिवसेंदिवस खराब होत चाललेली अवस्था पाहून शेवटी एकदा माझ्या नवऱ्याने माझ्या मनाच्या खात्रीसाठी एका मांत्रिकालाच आणायचं ठरवलं. माझ्यासाठी माझ्या नवऱ्याने माझ्या मनाचा विचार केला हेच खूप होतं. पण तोपर्यंत मीच घरात काही मंत्रांचं आणि पुस्तकांचं पठण सुरू केलं होतं. सतत महिनाभर केलेल्या या पठणाने मला बराच परिणाम दिसून आला आणि 6 महिन्यात मला दिसणारी ती भूतं, आपोआप वस्तूंची जागा बदलणे हे सगळं बंद झालं. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.